महाराष्ट्रातली या भारत देशातली फार मोठी कुस्ती लागते आहे. माऊली जमदाडे महान भारत केसरी आणि महाराज केसरी बालारूपी शेख ही कुस्ती लागली. पोपट आणि हसन कुस्ती लावून घ्या. वा माऊली कैवल्याचा पुतळा प्रकटला भुतळा ज्ञानियांचा जिवाळा ज्ञानोबा माऊली आकड्यावर आलेला आहे. पण आज बालारूपी शेख बरोबर गाठ आहे. या महाराष्ट्रात अनेक बऱ्या ही कुस्ती झालेली आहे. पुन्हा एकदा ती कुस्ती लागली. महाराष्ट्रातला सगळा वरच्या थरातला पैलवान वर्ग आज इथं दाखल झालेला आहे. पैलवानांची मांदी आली आहे. सन्माननीय दत्ताभाऊ मुळे सन्माननीय जालिंदरजी मुळे यांचे या ठिकाणी स्वागत. सन्माननीय समीर शेख यांनी आखाड्याकडे यायचंय. पैलवान समीर शेख डबल महाराज केसरी भाग्यश्री फंड यांचे पिताश्री हनुमंत फंड साहेब यांच्याकडून मी कुस्ती निवेदक राजाभाऊ देवकते परंडा माझ्यासाठी 500 रुपयाच बक्षीस. धन्यवाद फंड साहेब. आखाड्यावर 3 कुस्त्या चाललेल्या आहेत. अजून एका मोठ्या कुस्तीचे मोठे पैलवान आखाड्यावर आलेले आहेत. कुस्ती लावताय का बघा. हा अविनाश गावडे हा शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी शरद पवार पैलवानचा पट्टा आहे. त्या नावातच जादू आहे. आता आचारसंहितेत बोलायला नकोय नाहीतर लोक तिकडं गैरसमज करायची. लय अवघड असते बोलायचे. मोठी कुस्ती घ्या लावून आप्पा. पैलवान वारबाप होऊन आलेले आहेत. दानात इथं दानात धन बऱ्याच जणाकडे असते. दानात असावं लागते. आपल्या सहकार्यांनी आपल्या गावानं दिलेले 7 लाख स्वतःच्या खिशातून 14 लाख टाकले आणि हा माहोल इथं उभा केला. काय स्वार्थ यातून या माणसांचा. खरं तर ज्या समाजात आपण जन्माला आलो आहे त्या समाजाचा आपण देणं लागतो ही वृत्ती यात. धन बऱ्याच जणाकडे दानत असावी लागते. समुद्रात पाणीच पाणी आहे. घोटभर कुणी पीन म्हणलं तर उपयोगी पडत नाही. खरट घोट असते. आपण कमवलेल्या धनाचा इतरांना उपयोग व्हावा ही कुस्तीवरती निर्व्याज प्रेम करणारी मंडळी. आदरणीय अर्जुन देवा शेळके बापू लोकनियुक्त सरपंच लोकांच्या मान्यतेनं लोकांनी मानलेला सरपंच आणि
आपल्या जन्मभूमीत या गावात महाराष्ट्रातले सगळे दिग्गज पैलवान यावेत हाच हेतू येतो. प्रत्येक वर्षी पद्मावतीच्या पावनभूमीत कैलासवासी बबनराव शेळके यांच्या स्मरणार्थ कुस्ती मैदान घेतलं जातं. पैलवानलाही चातुर असतात. अर्जुनीर पुरस्कार काका पवारांचा पट्टा. आता गावडे विजय झाल्याने शरद पवार पैलवानचं नाव घेतलं आहे. म्हणजे पुन्हा तिथून फुटाफूट सुरू करायची का काय? सगळ्या क्षेत्रात असं व्हायला लागलं आहे. हे क्षेत्र तसं नाही. आणि पुण्याचा पैलवान विजय झालेला आहे. अर्जुनीर पुरस्कार काका पवारांचा पट्टा आहे. हे शान्या ज्या काका पवारांनी या भारत देशाला भारत देशाचं 35 वेळा परदेशात प्रतिनिधित्व केलं आणि या भारतासाठी 23 पदकं आणली बाहेर देशातून. परदेशातली 23 पदकं या भारत मातेला ललांबूत करण्यासाठी मिळवून दिली. या भारत मातेच्या शिरपेचात रोवली ते अर्जुनीर पुरस्कार काका पवार. म्हणून तर भारत सरकारनं त्यांना अर्जुनीर पुरस्कार दिला. आता झालेल्या कुस्तीसाठी अनिशेक पांडुरे यांनी 2000 रुपये धन्यवाद. उद्योगपती अनिशेक पांडुरे उपमहाराज केसरी बबन काका काशीद यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक म्हणून मला 200 रुपयाचं बक्षीस दिलं. धन्यवाद काका. हो, सरपंच कसा असावायचं उत्तम उदाहरण. अर्जुन देवा शेळके बापू जनसमाजाच्या नाडीवरती बोट ठेवून काम करणारं नेतृत्व. स्वतःच्या हातानं आकडा रोटरतायत. या लाल मातीवरचं प्रेम या प्रकारे व्यक्त होतंय. ज्योती बाटकळे आणि अमोल वालगुडे पैलवान आपण तयारायचे.
सुदर्शन कोतकर दादा मुलांनी ताबडतोब आकड्यात यायचंय. संग्राम जमनाडे निले जाधव आत यायचंय. हसन पटेल आणि पोपट गोडके आकड्यावर आलेले आहेत. कुस्ती लावून घ्या. तिकडं माऊलीनं कब्जा घेतलेला आहे महाराष्ट्र केसरी भालारूपी शेखचा. राम कांबळे ताबडतोब आकड्यावर या. मोईन पटेल आकड्यावर आलेला आहे. राम कांबळे आकड्यावर आलेला आहे. आणि बालारपी पटाला लागलेला आणि कब्जा घेतलाय माऊलीचा. मर्दांची कदर मर्दच करू जाण. हा बलबे मापा इतर मैदानात म्हणतायत तसं केलं तर काय द्यायचो ना. इथले म्हणतात पैसे तेवढेच आहेत. पडला का पडला. ठरलेले नाम दिला जाणार आहे. कुस्ती करावी लागेल. दोन्ही खांदे टेकून गेले पाहिजेत. ब्रीद करून गेल्यावर कुस्ती दिली जाणार नाही अशी सूचना भैयासाहेबांना दिली आहे. हो रोख इथं गुप्त पाकिट नाही. दानात आहे धाडस आहे. मर्दावरती खर्च करायला लागले आहेत. सत्पात्री दान आहे. पुण्यात्मक पुण्य
महाराष्ट्रातले सगळे मर्द एका ठिकाणी गोळा करून फार मोठा हा माहोल घेतलेला आहे. कुस्ती लागेल. तुषार जगताप हात वरती करा आणि अविनाश कराळे कुस्तीला सुरुवात होते. अतिशय अप्रतिम कुस्ती आकड्यावर आलेली आहे. तुषार जगताप अविनाश कराळे कुस्ती करा आणि समोरून आकडे ओढण्याचा प्रयत्न आहे. सुदर्शन कोतकर दादू मुलानी आपण ही ताबडतोब आकड्यावर यायचंय. आरामात कुस्त्या चाललेल्या आहेत. कुस्ती करा पैलवान. तीन कुस्त्या आणि तीन पंच. उत्तम पद्धतीचं सहजाने नेटकं नियोजन अनादिकालापासून चालत आलेली ही परंपरा आहे. ही संस्कृती आहे. ही जपण्याचं काम चाललेलं आहे. कृषीप्रधान भारत देशात महाराष्ट्र राज्य फाल्गुन महिन्यात शेतीची कामं करून शेतकरी वर्ग घरात धनधान्याची पोती भरून घेतो आणि सुकानं चार घास खायचं स्वप्न बघत असतो. वसंत ऋतूचं आगमन होतं. गुढीपाडव्याला नववर्षाचं स्वागत करून गावच्या दैवताचे आभार मानायसाठी जत्रा असते प्रत्येक गावात. ग्रामदैवताच्या आशीर्वादानं धन धान्य सुपीकता सुबत्ता आलेली असते. वर्षभर केलेल्या कष्टाचं फळ मिळालेलं असतं आणि मग त्यासाठी गावकरी यात्रा उत्सव घेतात. तसा हा पद्मावतीचा उत्सव आहे.
कुस्तीवर कुस्ती जाईल. दोनों बज गयो, टाळ्या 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 टाळ्या. महान भारत केसरीचा कब्जा महाराज केसरीने घेतलेला आहे. हाताची सांड काढलेली आहे. बालारपीने जमिनीला समट केली आहे माऊलीने. आणि नवंदर काढून गिस्सा डावरती बालारपी से एक विजयी. शाबास आहे सरपंच साहेब. असली एक कुस्ती असली की एक मैदान होतं, एक मोठी आणि बाकीचा बारका बाल चिल्लर भरायचा. एक मैदान होतं, असल्या 20 कुस्त्या आहेत 20, एक नाही दोन नाही. आणि रोख व्यवहार आहे, तर पारदर्शकता आहे. आलेल्या पैलवानचा सन्मान आहे, स्वागत आहे. पत्रकार लिहून घ्या, पोकळ घिस्सा डाव नवंदर काढून घिस्सा डावरती बालारपीनं विजय मिळवलेला. हसन पटेल हिंद केसरी हजरत पटेल यांचा चिरंजीव आहे. आणि हा पोपट गोडके माळशिरस